आम्ही तुमच्यासाठी एक घरगुती पेय घेऊन आलो आहोत जे अगदी साधं सोपं आणि पटकन बनतं. तर त्याचं नाव आहे कैरीचं पन्हं. तर ते कसं बनवायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत कैरीचं पन्हं कसं बनवायचं. तर त्यासाठी आपल्याला लागतील 2 कच्च्या कैरी. त्यानंतर त्या सोलून घ्यायच्या आहेत, त्याच्यावरची जी साल असते ती आपण काढून घ्यायची आहे. नंतर या 2 कैऱ्या आपण कुकरमध्ये उकडून घ्यायच्या आहेत. साधारण आपल्याला कुकरमध्ये त्याच्या 3 शिट्या कराव्या लागतील. तर आपण पहिल्या त्या उकडून घेऊयात. आता आपण घेतलेल्या कैऱ्या उकडून झालेल्या आहेत. आता आपण साहित्य बघूया. तर इथे आपण घेतला आहे 2 कैरीचा पल्प जो आपण मगाशी उकडून घेतला आहे. नंतर चवीनुसार मीठ, पुदिना आणि इथे आपण गुळाची पावडर घेतलेली आहे. आता आपण हे सर्व मिक्सरला लावून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यात सर्वतेला आपण 2 कैऱ्यांचा पल्प घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये गुळाची पावडर टाकायची, नंतर पुदिना टाकायचा आणि मग चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटून झाल्यानंतर आपला हा आता कैरीच्या पाण्याचा पल्प तयार झाला आहे. आपल्याला आता जसं सरबत बनवायचं असेल तसं हा पल्प घ्यायचा. साधारण 2 चमचे आपण पल्प घेतला तर 1 ग्लासभर कैरीचं पन्हं बनतं. तर आपण आता घेऊया 2 चमचे कैरीच्या पाण्याचा पल्प. त्यामध्ये आपण वेलची पूड आणि जिरा पूड टाकूया चवीनुसार आणि नंतर ह्यामध्ये पाणी मिक्स करून आपलं आता कैरीचं पन्हं तयार झालं आहे. हा पल्प आपण तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. हा 10 ते 15 दिवस अगदी छान टिकतो. आणि जेव्हा आपल्याला सरबत बनवायचं असेल तेव्हा हा पल्प घ्यायचा, त्यामध्ये पाणी मिक्स करायचं, वेलचीची पूड आणि जिरा पूड टाकून आपलं कैरीचं पन्हं तयार होतं. तर अशा या रणरणत्या उन्हात जीवाला थंडावा देणाऱ्या कैरीच्या पन्ह्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.